पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। समर्थ स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ आरती स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ आरती स्वामी समर्थ जय। नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। मित्रांनो, आज दत्त जयंती आणि दत्त जयंती आमच्या बाजारात दत्त जयंती हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जाता। पण आज असं झालं की आमका जाऊचा माड्याच्या वाडीक दिंडी घेऊन जाऊचा। तिकडे जो स्वामी समर्थांचा मठ आहे तिकडे नारायण मंदिराची नारायण मंडळाची जी दिंडी आहे ती सांगितलेली आणि त्यांका घेऊन माका जाऊचा आणि टेम्पो आमचोच असता ह्यांची दिंडी नेताना, त्याच्यामुळे मग माका जाऊचं लागतं तिकडे। तर आत्ता आम्ही तिकडे जातो कुडाळमध्ये। तर कुडाळमध्ये गेल्यानंतर तिकडे मग ती गावडोबा मंदिरमध्ये जाऊन दिंडी घेऊन चालत जाऊचं आणि त्याच्यानंतर परत रिटर्न स्वामी समर्थांच्या मठात घेऊन तिकडे आमका दिंडी सादर करूचो त्यांच्यासमोर। आम्ही आज पहिलीच दिंडी बाहेर घेऊन जातो, तर ती दिंडी तुम्ही पूर्ण बघा। मी तुमका पुढचं पण दाखवते तिकडे गेल्यानंतर कसं साजरं केलं जातं ते दत्त जयंती तिकडची कशी साजरी होतं, तिकडचा जो मठ होतो आणि इतर पण तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करते। तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, आणि जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर त्याने सबस्क्राईब करा। चला तर आता आपण जाऊया डायरेक्ट माड्याच्या वाडीमध्ये। सगळे मंदिरात गेलेत आणि पाया पडतात, सगळे दर्शन घेतात देवाचा। पहिल्यांदाच बाहेर दिंडी गेलेली आहे, त्यामुळे नारायणाचे आशीर्वाद घेऊन सगळेजण आम्ही माड्याच्या वाडीत जातो। हे बाबूचे 2 कार्टून झेरॉक्स कॉपी ब्लॅक अँड व्हाईट, आणि हा आमचा समोर दिसता तो टेम्पो। चला रे लवकर चला, 3 वाजता आमका तिकडे पोचायचा आणि 3 वाजता त्यांनी टायमिंग दिलेलो आणि आत्ता वाजलेत 1:15। आता बघूया किती वेळ लागतो। माझ्या अंदाजानुसार तिकडे जाऊ 1.5 तास तर आमका नक्कीच लागतलो। चला ए या रे जय फुकाया, येऊ सगळ्यांनी येऊ लवकर। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। तर आम्ही आता माड्याच्या वाडीत इलो, गावडे काका महाराजांचो मठ आहे स्वामी समर्थांचो, तिकडे आम्ही इलो आता। आणि एक गाडी आमची चुकलेली विंगर, ती त्या आणण्यासाठी आम्ही मागे गेलो होतो आपल्या फाटवाना, त्याच्यावर गेलो। आता सगळे आम्ही तयारी करतलो आणि पहिले गावडोबा मंदिरामध्ये जातलो दिंडी घेऊन। आणि त्या आम्ही आता माड्याच्या वाडीची स्वामी समर्थ मठ आहे, त्या मठाकडनं गावडोबा मंदिर म्हणजे जवळजवळ 1.5 किलोमीटर आम्ही दिंडी घेऊन चालत दिलो। आता जा दिंडी भजन सादर करूचा आमका आता गावडोबा मंदिरामध्ये सादर करूचा, तर आम्ही आता तिकडे सादर करतलो मंदिरामध्ये दिंडी भजन सादर करतलो। हे बघा पाठी सगळी दिंडी, खूप लांबपर्यंत लाईन आणि खूप गर्दी आहे। स्वामी मला भेट द्या हो।
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आरती स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आरती स्वामी समर्थ जय जय तर मित्रांनो, आम्ही आता मठाकडनं स्वामी समर्थ मठाकडनं गावडोबा मंदिरमध्ये येलो आहे. समोर दिसतं आपल्या गावडोबा मंदिर आणि तिकडे आमची दिंडी आता सादर होतली आहे. तर हे आमच्या तुकाराम महाराजांचा जो दिंडीमध्ये तुकाराम महाराजांचा जो वेश धारण केल्याने या जे तुकाराम महाराज बनलेत. तर ह्या असा त्यांचा रूप आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांच्या गळ्यात जी विणा दिसता तुमका आणि ह्याचा चिपळे दिसतात ते माझं मित्र राठिवड्यामधलं मित्र संतोष मेस्त्री ह्यांनी त्यांना गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. म्हणजे आठवण म्हणून दिलं ना, विणा आणि चिपळी या दोन्ही त्यांना दिलेला. तर त्याचे आमच्या मंडळाकडनं आणि आमच्या म्हणजे माझ्या स्वतःकडनं चॅनलकडनं पण आणि आमच्या मंडळाकडनं पण खूप खूप धन्यवाद त्याच्यासाठी. कारण ह्या गणवेशात त्यांना ह्या एकदम सूट होता, व्यवस्थित त्यांनी त्यांच्या मापाचाच करून दिलेला आहे. चिपळे आणि ही जी विणा ती संतोष मेस्त्री उत्कृष्ट मूर्तिकार तो गणेश मूर्ती पण करता आणि आपल्या सत्यनारायणाची जे मखर वगैरे असतात त्यांचं पण तो उत्कृष्ट करता तो. तर त्याच्यासाठी एकदा खूप खूप धन्यवाद आमच्या मंडळाकडून.
अजूनही इतर 4 भजनं, त्याच्यामुळे आमचं दिंडी जी होती आमचा नृत्याचा होता तर लवकर संपवल्याने आम्ही इकडे जेवण पण घेतलं. आता महाप्रसाद झालो आज जेवण. त्याच्यानंतर आम्ही आता बबन दादाकडे पण दत्त जयंती साजरी होता तिकडे पण आम्ही जातलो. तर आता आम्ही मठात जिथे गाडी लावलं तिथेच परत जातो आणि तिकडनं मग नंतर चुनावऱ्यात जातलो.
भाऊ यांच्या स्मरणार्थ आमच्या मंडळासाठी म्हणजे श्रीदेव नारायण कांगेचे प्रसादी भजन मंडळ बेलाची वारी त्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलंय. स्वीकार करतो. धन्यवाद धन्यवाद.
असेच व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ परत पुन्हा बघण्यासाठी आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा, बाकीच्यांनी लाईक करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.